Welcome students. Now in this period we are going to discuss about the midbrain and the hindbrain. So actually the midbrain, it is located between the diencephalon, and you know that diencephalon, it is the part of the forebrain, and the pons varoli, it is the part of the hindbrain. In short, the mid name indicates it is middle in position. It is located between forebrain and hindbrain. तर फोरब्रेनचा डायन्सिफेलॉन आहे, जो थर्ड पार्ट आहे फोरब्रेनचा, आणि हिंडब्रेनचा पॉन्स व्हेरोली, या दोघांच्या मध्ये हा जो आहे लोकेट झालेला आहे. ॲक्च्युली इट इज कंपोज्ड ऑफ टू पार्ट्स, कार्पोरा quadrigemina, or 4 optic lobes are there, and the crura cerebri. So these two parts are there in the midbrain. The midbrain contains actually the cerebral aqueduct, or it is also called as iter. In the last period we have studied about the iter, and you know that iter, it is a small duct which connects the third ventricle with the fourth ventricle. So it is the connection between third and fourth ventricle, and you know that the third ventricle, it is the ventricle, or it is the cavity of the diencephalon, and it is connected with the fourth ventricle, no doubt, of the medulla oblongata. The corpora quadrigemina, these are 4 rounded elevations. Elevation म्हणजे थोडेसे उंच आलेले, पुढे आलेले असे भाग आहेत. 4 rounded elevations. इथं 4 असल्यामुळे क्वाड्री हा शब्द आलेला आहे. So these are 4 rounded elevation present on the dorsal surface of the midbrain, known as actually optic lobes. तो corpora quadrigemina म्हणजेच optic lobes आहेत. 4 lobes are there. 2 they are superior in position and 2 inferior in position. So here the 2 superior colliculi जे समोर आहेत, पुढे आहेत, they are involved in the visual reflexes. Visual reflexes म्हणजे आपण डोळ्यांनी बघितल्यानंतर आपली बॉडी जो रिफ्लेक्स देते, जो रिस्पॉन्स देते, त्याच्यासाठी ते जबाबदार आहेत. अँड द 2 inferior colliculi which are involved in the auditory reflexes. तर ऑडिटरी म्हणजे हिअरिंग, ऐकण्याची क्रिया झाल्यानंतर जो रिफ्लेक्स दिला जातो त्याच्याशी हे रिलेटेड आहेत, इन्फेरियर कॉलिक्युली. So this inferior colliculi actually operates when it is necessary to move the head to hear the sounds. याचे एक उदाहरण मी तुम्हाला सांगू शकते. या ठिकाणी बघा, व्हिज्युअल रिफ्लेक्सचे एक उदाहरण तुमच्या लवकर लक्षात येईल असं सांगते की समजा क्रिकेटची मॅच चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, जे फिल्डर्स आहेत फिल्डिंगसाठी, आणि बॅट्समॅननी बॉल टोलवल्यानंतर समजा 4 किंवा 6 चाललेला बॉल असा उंच उसळलेला आहे, आणि तो बॉल कॅच करण्यासाठी फिल्डर जेव्हा त्या चेंडूकडे बघत आहे ना, उलट्या दिशेने तो धावत असतो ते चेंडू कॅच करण्यासाठी, तर त्याची जी पूर्ण नजर आहे, तर त्याची जी बॉडी आहे ती पूर्ण त्या चेंडूच्या दृष्टीवर त्याची हालचाल अवलंबून आहे. तर या ठिकाणी तो जो रिफ्लेक्स आहे ना, तो व्हिज्युअल रिफ्लेक्समध्ये आलेला आहे, म्हणजे पूर्णपणे व्हिजनवर अवलंबून असणारा त्याचा तो रिफ्लेक्स आहे. आणि आता इन्फेरियर कॉलिक्युली त्याचं उदाहरण सांगते की जे विचार इन्व्हॉल्व ओनली इन द ऑडिटरी रिफ्लेक्सेस. तुम्ही समजा शांतपणे तुमच्या रूममध्ये बसलेले आहात आणि बाहेर खूप मोठा असा आवाज झाला, एखादा फटाका वाजला असेल किंवा एखादं काहीतरी वस्तू पडली असेल, तर ॲटोमॅटिक काय होतं, तुमचं त्या दिशेने तुमचं जे हेड आहे ते मूव्ह होतं, आहे की नाही. त्या दिशेने अचानक तुम्ही बघता मनीध्यानी नसताना, हा तुमचा रिफ्लेक्स आहे शरीराने दिलेला. हा ऑडिटरी रिफ्लेक्स आहे, म्हणजे तुम्हाला आधी ऐकायला आलेला आहे आणि त्या ऐकण्याच्या क्रियेनंतर तुमच्या बॉडीने दिलेला जो रिफ्लेक्स आहे, हा जो रिफ्लेक्स आहे हा इन्फेरियर कॉलिक्युली याच्या माध्यमातून दिला जातो. असं हिअर इन्फेरियर कॉलिक्युली ऑपरेट्स व्हेन देअर इट इज नेसेसरी टू मूव्ह द हेड. समजा बाहेर आवाज आला असेल कुठे अंगणामध्ये वगैरे, तर तुम्ही ताबडतोब बाहेरच्या दिशेने बघता, तुमचे जे हेड मूव्ह होतं बाहेरच्या दिशेने, आहे की नाही. तर असं जे हे जे उदाहरण आहे ते हे आहे इन्फेरियर कॉलिक्युलीने दिलेलं ऑडिटरी रिफ्लेक्सबद्दल. त्यानंतर आहे मिडब्रेन ऑल्सो कंटेन्स ऑन इट्स इन्फेरियर सरफेस 2 थिक फायब्रस ट्रॅक्ट्स कॉल्ड ॲज सेरेब्रल पेडंकल्स. आता आपण बघितलं बघा, डॉर्सल साईडला 4 ऑप्टिक लोब्स आहेत मिडब्रेनवर, आणि त्याचा जो आता इन्फेरियर सरफेस आहे त्या ठिकाणी 2 थिक असे फायब्रसचे तयार झालेले ट्रॅक्ट्स आहेत.
2 fibrous tracts are there. Such type of tracts are there. Actually these are called as cerebral peduncle. आता बघा हे जे ट्रॅक्ट्स आहेत की नाही क्रूरा सिरेब्री, याला पेडंकल या शब्दाचा अर्थ स्टॉक असं होतं. तर हे जे आहेत हे सेरेब्रम जो फोरब्रेनचा पार्ट आहे की नाही वरती तुम्हाला माहिती राईट सेरेब्रल हेमिस्फिअर आणि लेफ्ट सेरेब्रल हेमिस्फिअर असे जसे काही त्याचे काही स्टॉक आहेत बहुते त्याचे पेडंकल्स आहेत, म्हणून याला नाव दिलेले सेरेब्रल पेडंकल, ऑल्सो नोन ॲज क्रूरा सिरेब्री. तर अशा प्रकारे मिड ब्रेनमध्ये 2 पार्ट्स आपण बघितले, एक आहे कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना आणि दुसरा आहे क्रूरा सिरेब्री. सो दीज ट्रॅक्ट्स ऑफ असेंडिंग अँड डिसेंडिंग नर्व फायबर्स. तर ह्या 2 ट्रॅक्ट्स आहेत ना हे, तर याच्यामधले एक ट्रॅक जो आहे तो असेंडिंग नर्व फायबरचा असतो आणि एक ट्रॅक हा डिसेंडिंग नर्व फायबरचा असतो. ओके, सो दीज नर्व फायबर्स दे फॉर्म द RAS. लास्ट पिरियडमध्ये आपण बघितलं ही जी आहे रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम आहे and it connect the cerebrum with the midbrain. Okay, now the next point, near the center of the midbrain there is a mass of gray matter scattered within the white matter. आता तुम्हाला हे माहित आहे ग्रे मॅटर हे सायटॉन्सचे बनलेले असतात आणि व्हाईट मॅटर हे ॲक्झॉनचे बनलेले असतात. तर मिडब्रेनच्या सेंटरला मध्यभागी तिथे ग्रे मॅटर्स आहेत आणि त्याच्यामध्येच स्कॅटर झालेले म्हणजे इतस्तत पसरलेले असे अस्ताव्यस्त असे व्हाईट मॅटर पण आहेत. ओके, आणि इट इज कॉल्ड ॲज रेड न्यूक्लियस. त्या भागाला रेड न्यूक्लियस असं म्हटलेलं आहे. अँड इट प्लेज अन इम्पॉर्टंट रोल इन कंट्रोलिंग द पोश्चर, म्हणजे आपल्या शरीराची अवस्था किंवा स्थिती कंट्रोल करण्याचं काम आणि मसल टोन कंट्रोल करण्याचं काम हा रेड न्यूक्लियस करत असतो. ओके स्टुडंट, नेक्स्ट पार्ट आफ्टर द कंप्लीशन ऑफ मिडब्रेन वी विल सी अबाउट द हिंडब्रेन. So see here, hindbrain again it is composed of 3 parts. Pons varoli, cerebellum is there, and the third part is medulla, that is the medulla oblongata. In short, I have drawn here the structure. So see here, you know that this is frontal lobe, this is parietal lobe, this is temporal lobe, this is occipital lobe, this is the cerebrum, largest part of the brain. See here, this rounded bulge-like structure is pons varoli. And below that pons varoli again this second rounded portion is medulla oblongata. आणि ह्या दोघांच्या समोर जे आहे इथे लिप लाईक स्ट्रक्चर दॅट इज कॉल्ड ॲज सेरेबेलम. हे 3 पार्ट्स की नाही, पॉन्स व्हेरोली, त्याच्या खाली असलेला मेडुला ऑब्लॉंगेटा आणि पॉन्सच्या समोर असणारा सेरेबेलम, हे तिघांचा मिळून काय तयार होतो, हिंडब्रेन. आलं का लक्षात. आणि मिडब्रेन हा आतमध्ये असल्यामुळे त्याचे ते 2 भाग जे आहेत की कार्पोरा क्वाड्रिजेमिना आणि क्रूरा सिरेब्री आतमध्ये आहे, त्यामुळे ते आपल्याला दिसणार नाही. तर हा फोरब्रेनचा भाग आहे, इथं मध्ये मिडब्रेन आहे आणि इथे खाली हिंडब्रेन आहे. नावातच त्याचा अर्थ आहे, हिंडब्रेन म्हणजे पाठीमागे असणारा, फोर म्हणजे पुढे असणारा, मिड म्हणजे मध्ये असणारा. आलं लक्षात. आणि हा जो मेडुला ऑब्लॉंगेट आहे की नाही, हा खालचा गोल, याचंच इलॉंगेशन झालेलं आहे स्पायनल कॉर्डमध्ये, ज्याला पृष्ठरज्जू म्हणतो. हा पृष्ठरज्जू मणक्यांच्या माळेमधून धावत असतो, म्हणजे व्हर्टेब्रल कॉलममधून. ओके, सो हिंडब्रेन actually it is the posterior region of the brain. Hindbrain is posterior region of the brain. It consists of pons varoli, cerebellum and the medulla oblongata. हे डायग्राम मध्ये तुम्हाला मी आता दाखवलेले आहे. The pons varoli actually it appears as a rounded bulge on the underside of the brain stem. On the underside of the brain stem, the brain stem च्या आतल्या बाजूला या ठिकाणी pons varoli जी आहे ती लोकेट झालेली आहे. The brain stem consists of, now see here, the brain stem consists of midbrain, pons varoli and medulla oblongata, and it continues up to the spinal cord. तर ह्या तिघांचा मिळून तो तयार झालेला आहे, मिडब्रेन, पॉन्स आणि मेडुला. ओके, आणि इट कंटिन्यूज ॲज द स्पायनल कॉर्ड. या ठिकाणी एक डायग्राम तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, पान नंबर 192 वर. या ठिकाणी काही पार्ट्स दाखवलेले बघा. आता हे तुम्हाला माहिती आहे, सेरेब्रम हे जे घड्या असणारा जो भाग आहे ना, फोल्डेड गायरी आणि रिजेस म्हणतो की नाही आपण, हे गायरी आणि रिजेसचा हा पूर्ण जो आहे तो सेरेब्रम आहे. इथे सेंट्रल सल्कस हे तुम्हाला सांगितलं, इकडे हा लॅटरल व्हेंट्रिकल आहे, हा जो पिवळ्या रंगाचा पोर्शन दाखवलेला आहे ना, दॅट कनेक्ट्स द लेफ्ट अँड राईट सेरेब्रल हेमिस्फिअर, त्याला कार्पस कोलॅझम म्हटलेलं आहे. हा कार्पस कोलॅझम आहे कनेक्टिंग द 2 सेरेब्रल हेमिस्फिअर. इट इज अ थिक बँड ऑफ नर्व फायबर्स आपण बघितलेलं आहे. या ठिकाणी मध्ये थॅलॅमस आहे, इथे हायपोथॅलॅमस आहे, हे हायपोथॅलॅमस आहे. ही पायनियल बॉडी इथे दाखवलेली आहे.
आणि हा जो आहे अंटेरियर कोराइड प्लेक्सस आहे. आपण बघितलं डायन्सिफिलॉनचा जे रूफ आहे म्हणजे वरचं छत आहे तर तो इपिथॅलॅमस म्हणतो आपण त्याला. तर इपिथॅलॅमस अँड पाया मॅटर ॲक्च्युली देर इज फॉर्मेशन ऑफ कोराइड प्लेक्सस अँड दिस कोराइड प्लेक्सस सिक्रेट द CSF सेरेब्रोस्पायनल फ्लुइड हे आपण बघितलेलं आहे. इथे पिट्युटरी ग्लँड आहे. पिट्युटरी ग्लँड मी तुम्हाला मागे सांगितलं पिट्युटरी ग्लँड इट इज अटॅच टू द हायपोफायसियल स्टॉक. तर हा हायपोफायसियल स्टॉक आहे ना आणि इथे हायपोफायसिस आहे. हायपोफायसिस म्हणजे ही पांढऱ्या कलरची दिसते ही पिट्युटरी ग्लँड आहे डायन्सिफिलॉनच्या खाली किंवा हायपोथॅलॅमसच्या खाली ती आहे. आता इथे बघा हा जो पार्ट दाखवलेला मध्ये व्हाईट कलरचा ना हा व्हाईट कलरचा पार्ट आहे हा मिड ब्रेन आहे. हा मिड ब्रेन आहे. त्याच्या खाली हा ज्या व्हायलेट कलरचा पार्ट दाखवलेला आहे हा पॉन्स वेरोली आहे. त्याच्या खाली हा ग्रीन कलरचा जो पार्ट आहे हा मेडुला ऑब्लॉंगेट आहे आणि त्याचंच पुढे एक्सटेन्शन झालेलं स्पायनल कॉर्डमध्ये. मी तुम्हाला सांगत होते की ब्रेन स्टेमबद्दल. ब्रेन स्टेममध्ये 3 पार्ट्स आहे बघा. ब्रेन स्टेममध्ये मिड ब्रेन त्याच्या खाली असणारा पॉन्स वेरोली आणि त्याच्या खाली असणारा हा मेडुला ऑब्लॉंगेटा. ह्या तिघांची बेरीज केली तर त्याला आपण ब्रेन स्टेम म्हणतो. ओके स्टुडंट. सो दिस इज अबाउट द ब्रेन स्टेम. नाउ नेक्स्ट द पॉन्स. ॲक्च्युली पॉन्स म्हणजे पॉन्स वेरोली. पॉन्स वेरोली कंटेन्स अ क्रॉस बँड ऑफ नर्व फायबर्स. ओके अँड ॲक्च्युली दीज नर्व फायबर्स दीज आर कनेक्टिंग द सेरेब्रम. याच्यामध्ये जे क्रॉस बँड्स आहे म्हणजे एकमेकांना क्रॉस करणारे जे क्रॉस बँड्स आहेत की नाही तर ते क्रॉस बँड जे आहे ते सेरेब्रम सेरेबेलम आणि मेडुला ऑब्लॉंगेटा आणि स्पायनल कॉर्ड यांना ते काय करणार आहेत कनेक्ट करणार आहेत. ओके स्टुडंट. नाउ द सेरेबेलम पुढचा जो भाग आहे तो सेरेबेलम आहे. पहिला बघितला आपण. आता दुसरा आहे सेरेबेलम. सो सेरेबेलम इट इज द सेकंड लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन. आता सेकंड लार्जेस्ट पार्ट म्हणताना फर्स्ट पार्ट आठवा तुम्ही. सेरेब्रम बघितला आपण. 4 ब्रेनमध्ये जो सेरेब्रम होता की नाही तो फर्स्ट लार्जेस्ट पार्ट होता आणि सेरेबेलम हा सेकंड लार्जेस्ट पार्ट आहे. सो सेरेबेलम ॲक्च्युली कन्सिस्ट ऑफ 2 लॅटरल हेमिस्फिअर सेम लाईक दॅट ऑफ द सेरेब्रम. 4 ब्रेनच्या सेरेब्रममध्ये मी सांगितलं होतं की त्याच्यावर ज्या घड्या असतात फोल्ड्स असतात ज्याला आपण गायरी आणि रिजेस म्हणतो ना सेम तसंच सेरेबेलमचे सुद्धा 2 अर्धगोल तयार होतात. त्याला आपण लेफ्ट अँड राईट म्हणू शकतो. समजा हा बघा हा इकडचा सेरेबेलार हेमिस्फिअर. आता फक्त सेरेब्रल हेमिस्फिअरच्या ऐवजी काय म्हणायचं सेरेबेलार हेमिस्फिअर. तर सेरेबेलार हेमिस्फिअर आणि हे पण सेरेबेलार हेमिस्फिअर हा अर्धगोल आहे 2 आहेत. ओके आणि त्यांच्यामध्ये इन बिटवीन दिस 2 हेमिस्फिअर्स ॲक्च्युली देर इज अ सेंट्रल पार्ट कॉल्ड ॲज वर्मिस. तर हा वर्मिस आहे. हा मध्ये वर्मिस आहे आणि दोन्ही बाजूला 2 सेरेब्रल हेमिस्फिअर्स आहेत. इट इज कंपोज्ड ऑफ व्हाईट मॅटर. हा जो सेरेबेलम आहे हा व्हाईट मॅटरचा बनलेला आहे. तुम्हाला माहिती व्हाईट मॅटर म्हणजे पुन्हा ॲक्झॉनचा बनलेला आहे विथ अ थिन लेअर ऑफ ग्रे मॅटर. ग्रे मॅटर म्हणजे सायटॉन्स आहेत. सायटॉनचं बनलेलं आहे आणि सायटॉनचं एक थिन लेअर आहे त्या व्हाईट मॅटरच्या भोवती आणि दॅट इज कॉल्ड ॲज कॉर्टेक्स. तुम्हाला तर मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की कॉर्टेक्स जिथं शब्द येतो त्या ठिकाणी आपण त्याला आउटर रिजन म्हणतो है ना आणि इन्नर रिजनला आपण नेहमी मेडुला म्हणतो. तर या ठिकाणी सेरेबेलम पुन्हा बघूयात आपण डायग्रॅममध्ये. पहा हा डायग्राम दिलेला आहे. या ठिकाणी हा जो पानासारखा भाग आहे की नाही पॉन्सच्या समोर हा एवढा जो भाग आहे हा सेरेबेलम आहे. या ठिकाणी बघा सेरेबेलम इट इज मेड अप ऑफ व्हाईट मॅटर. आता इथे सगळे व्हाईट मॅटर म्हणजे ॲक्झॉन्स आहे. सगळे ॲक्झॉन्स आहेत. सो मी इथं WM लिहिलं आहे. हा व्हाईट मॅटर आहे आणि इट इज कवर्ड बाय ॲक्च्युली द आउटर रिजन दॅट इज अ कॉर्टेक्स मेड अप ऑफ ग्रे मॅटर. मग हा जो इकडचा दिसतो ना बाहेरचा हा ग्रे मॅटर आहे आणि हा आतमधला कोण आहे व्हाईट मॅटर. आलं की लक्षात तुम्हाला. हा सेरेबेलम आहे. त्याच्यानंतर आपण बघूया द cortex no doubt outer region which is made up of a thin layer of gray matter and the white matter actually intermixes with the gray matter. तर आतमध्ये असणारा जो व्हाईट मॅटर आहे की नाही तो थोडासा इंटरमिक्स होत असतो बाहेरच्या ग्रे मॅटरमध्ये अँड दॅट्स वाय इट शोज अ ट्री लाईक स्ट्रक्चर अँड दॅट इज कॉल्ड ॲज आर्बॉरव्हिटी. ओके आणि म्हणून त्या सेरेबेलममध्ये जो ट्री लाईक स्ट्रक्चर तयार होतो त्याला आर्बॉरव्हिटी असं त्या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. The surface of the cerebellum also shows convolutions.
आता हे असा जो आकार असतो याला कन्व्होल्युशन्स म्हटलेला आहे, त्याला आपण म्हणतो गायरी अँड सल्काय. मी तुम्हाला लक्षात ठेवायचं सांगितलं, गायरीचा आर शब्दापासून रिजेस शब्द आहे. रिजेस म्हणजे उंचवटे, ते असे उंचवटे असतात. आणि सल्काय म्हणजे खाचा आहे. सल्काय म्हणजे खाचा किंवा डिप्रेशन आहेत. हे जे खोल गेलेले भाग आहेत की नाही, याला काय म्हणायचं, सल्काय. तर गायरी सल्काय असं एकाड एक असं. तर हे जे स्ट्रक्चर आहे ना, याला कन्व्होल्युशन्स म्हणायचं. तर आपण बघितलं की हे असं कन्व्होल्युशन्स सेरेब्रमवर पण आहे, फोर ब्रेनच्या सेरेब्रमवर पण आहे. सेम तसंच कन्व्होल्युशन सेरेबेलमवर पण आहे. तर नाव लक्षात ठेवा बघा, सेरेब्रम सेरेबेलम सारखे नाव वाटतात. सेरेब्रम फोर ब्रेनचा पार्ट आहे आणि सेरेबेलम हा आपण आता कशाचा पार्ट शिकत आहोत, हिंड ब्रेनचा पार्ट शिकत आहोत. सो ओव्हर 30 मिलियन्स ऑफ न्यूरॉन्स दे लाय इन द कॉर्टेक्स. तर हा जो सेरेबेलम आहे त्याचा जो बाहेरचा भाग आहे, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 30 मिलियन्स ऑफ न्यूरॉन्स असतात असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. कारण तो ग्रे मॅटरचा भाग आहे, तिथे सायटॉन्स आहेत, न्यूरॉन्सचे सायटॉन्स असतात आणि त्याचे ॲक्झॉन्स आतमध्ये असतात, त्याला आपण व्हाईट मॅटर म्हणतो. 3 पेअर्स ऑफ मायलिनेटेड नर्व बंडल्स आर देअर कॉल्ड ॲज सेरेबेलर पेडन्कल्स. जसं आपण बघितलं सेरेब्रल पेडन्कल्स आहेत, क्रुरा सिरेब्री त्याला म्हटलं होतं आपण. तसंच ह्या सेरेबेलमचे सुद्धा पेडन्कल्स म्हणजे स्टॉक आहेत. ओके, आणि किती पेअर्सचे बनलेले ते 3 पेअर्स ऑफ मायलिनेटेड नर्व बंडल्स. 3 पेअर्स म्हणजे 6 झाले की नाही. आणि मायलिनेटेड म्हणजे असे नर्व फायबर्स की ज्यांचे ॲक्झॉनच्या भोवती मायलिन शीत आहे किंवा मेड्युलरी शीत आहे. तर असे 6 नर्व बंडल्सपासून सेरेबेलर पेडन्कल्स तयार होतात. अँड दॅट कनेक्ट द सेरेबेलम टू द अदर पार्ट्स ऑफ द सेंट्रल नर्वस सिस्टीम. अशा प्रकारे सेरेबेलम हा इतर पार्ट्सला जो आहे तो जोडलेला असतो. इट इज ॲन इम्पॉर्टंट सेंटर विच मेंटेन्स इक्विलिब्रियम. आता फार महत्त्वाचा पार्ट आहे बघा, याचे फंक्शन दिलेले आहेत. आता आपण फंक्शन शिकत आहोत सेरेबेलमचे. परीक्षेला प्रश्न येऊ शकतो या ठिकाणी, गिव्ह द फंक्शन्स ऑफ द सेरेबेलम. तर महत्त्वाचा पार्ट आहे बघा, इट मेंटेन्स इक्विलिब्रियम. आपल्या शरीराचा समतोल राखण्यासाठी तो फार महत्त्वाचा असा सेंटर आहे, केंद्र आहे. पोश्चर, आपल्या शरीराची जी अवस्था आहे, स्थिती आहे ना, म्हणजे समजा उभं राहण्याची स्थिती किंवा लाईंग कंडिशन आहे किंवा आपण खाली बसतो ती सिटिंग पोझिशन आहे, ते सगळे पोश्चर आहेत. तर ते त्याच्यासाठी हा कार्य करणारा असा सेंटर आहे. बॅलन्सिंग आहे, शरीराचा बॅलन्स सांभाळणे आणि ओरिएंटेशन, म्हणजे जेव्हा आपण दिशा बदलतो तर दिशा बदलताना वगैरे या ठिकाणी कार्य करणारा तो सेंटर आहे. आणि इट इज अ रेग्युलेटरी सेंटर फॉर द न्यूरो मस्क्युलर ॲक्टिव्हिटीज. न्यूरो म्हणजे नर्वच्या, मस्क्युलर म्हणजे स्नायूंच्या सगळ्या हालचाली किंवा नर्वच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज असं म्हणू शकतो आपण. त्याला कंट्रोल करणारा, त्याला रेग्युलेट करणारा सेंटर जो असतो तो सेरेबेलम असतो. आणि इट कंट्रोल्स, आणखी महत्त्वाचं कार्य त्याचं वॉकिंग, रनिंग, स्पीकिंग. आपण जे बोलतो धावणे, चालणे, ह्या सगळ्या ज्या क्रिया आहेत ते कंट्रोल करण्यासाठी सेरेबेलम हा हिंड ब्रेनचा जो मेन भाग आहे तो कार्य करत असतो. आता हिंड ब्रेनचा तिसरा आणि शेवटचा भाग आहे मेडुला ऑब्लॉंगेटा. ठीक आहे, तर पहिला आपण बघितला पॉन्स वेरोली, दुसरा बघितला सेरेबेलम आणि तिसरा बघितला मेडुला ऑब्लॉंगेटा. या ठिकाणी बघा, ॲक्च्युली मेडुला ऑब्लॉंगेटा इज द पोस्टेरियर कोनिकल पार्ट ऑफ द ब्रेन. थोडासा कोनिकल आहे, म्हणजे थोडासा त्रिकोणी अशा आकाराचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इट कंटिन्यूज ॲज अ स्पायनल कॉर्ड. आणि मेडुला ऑब्लॉंगेटाचंच नंतर कंटिन्युएशन होतं किंवा एक्सटेन्शन होतं किंवा तोच इलॉंगेट होतो ॲज अ स्पायनल कॉर्ड. ओके, आणि इट हॅज इन्नर ग्रे मॅटर पाहिजे, त्या ठिकाणी त्याची विरुद्ध परिस्थिती आहे. आपण सेरेबेलम बघितला, सेरेबेलमला इन्नर साईडला व्हाईट मॅटर आहे आणि आउटर साईडला ग्रे मॅटर आहे. इथं विरुद्ध कंडिशन आहे. मेडुला ऑब्लॉंगेटामध्ये इन्नर साईडला ग्रे मॅटर आहे, म्हणजे इन्नर साईडला सायटॉन्स आहेत, आहे की नाही, आणि आउटर साईडला व्हाईट मॅटर आहे, म्हणजे आउटर साईडला त्याचे ॲक्झॉन्स आहेत. ही कंडिशन थोडी लक्षात ठेवा. आणि इट कंट्रोल्स द इनव्हॉलिंटरी व्हायटल फंक्शन्स. आता हे पण महत्त्वाचं आहे. देअर मे बी क्वेश्चन, गिव्ह द रोल ऑफ मेडुला ऑब्लॉंगेटा किंवा फंक्शन्स ऑफ द मेडुला ऑब्लॉंगेटा. तर हा पण महत्त्वाचा आहे. गेल्या बऱ्याच वेळेस लहान मेंदू असं म्हटलं जातं, तर महत्त्वाचे कार्य या ठिकाणी तो पार पडतो. इट कंट्रोल्स इनव्हॉलिंटरी. बघा, इनव्हॉलिंटरी म्हणजे जे आपल्या इच्छेनुसार चालत नाही, त्या अवयवांचे त्या स्नायूंचे कामं त्यांना माहीत आहेत. अहोरात्र ते कामं ते चालूच असतात. त्याला इनव्हॉलिंटरी म्हणतात. उदाहरणार्थ हार्टबीट वगैरे तो माहिती इनव्हॉलिंटरी आहे. सो इनव्हॉलिंटरी व्हायटल फंक्शन्स लाईक हार्टबीट, रेस्पिरेशन, श्वास उच्छ्वास हे
रात्रंदिवस चालू आहे ना, ते आपल्या इच्छेनुसार चालत नाही. ते त्याचं काम ते रात्रंदिवस चालू असतं. किंवा पेरिस्टाल्सिस आहे. पेरिस्टाल्सिस ॲक्च्युली ना ड्यू टू द अल्टरनेट कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्झेशन ऑफ द वॉल ऑफ द एनी डक्ट. कोणतंही आपल्या शरीरातल्या डक्ट असेल, ट्यूब असेल, तिथून एक पदार्थ पुढे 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 सरकवला जातो, त्याला पेरिस्टाल्सिस म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ आपण अन्नाचा घास आहे, ज्याला फूड बोलस म्हणतो आपण, अन्न नलिकेतून पुढे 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 सरकवला जातो, ती पेरिस्टाल्सिस आहे. लक्षात आलं का तुम्हाला? तर एखादा पदार्थ एखाद्या नळी वाटे जेव्हा पुढे पुढे ढकलला जातो त्याला पेरिस्टाल्सिस म्हणलेलं आहे. अँड दिस इज ड्यू टू द अल्टरनेट कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्झेशन ऑफ द वॉल ऑफ दॅट डक्ट. So that peristalsis, it is also one of the involuntary vital function of the medulla oblongata. It also controls coughing. आता बघा, कफिंग म्हणजे खोकला येणे, ही क्रिया कंट्रोल करणारा तो मेडुला ऑब्लॉंगेटा आहे. स्नीजिंग म्हणजे शिंक येणे आहे. स्वॅलोईंग म्हणजे गिळणे किंवा गिळंकृत करणे, आपण घास गिळतो आहे ना, तर गिळण्याची क्रिया ही जी आहे, किंवा शिंकण्याची क्रिया, खोकण्याची क्रिया. वॉमिटिंग म्हणजे उलटी होणे, उलटी होते वॉमिटिंग. यॉनिंग म्हणजे जांभई येणे. तर ह्या सगळ्या क्रिया कंट्रोल करणारा तो मेडुला ऑब्लॉंगेटा आहे. द कॅव्हिटी ऑफ द मेडुला ऑब्लॉंगेटा ॲक्च्युली इट इज कॉल्ड एज फोर्थ व्हेंट्रिकल. हे मागच्या तासात आपण बघितलं. तिसरा व्हेंट्रिकल डायन्सिफेलॉनचा आहे. चौथा व्हेंट्रिकल म्हणजेच कॅव्हिटी ही मेडुला ऑब्लॉंगेटाची आहे आणि त्याला मेटासिल असं म्हटलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा थोडंसं रिवाईज करते. टोटल 4 व्हेंट्रिकल्स आहेत की नाही ब्रेनमध्ये. पहिले 2 व्हेंट्रिकल सेरेब्रममध्ये आहेत. राईट सेरेब्रल हेमिस्फिअरमध्ये एक, लेफ्ट सेरेब्रल हेमिस्फिअरमध्ये एक. त्या 2 कॅव्हिटीला पॅरासिल म्हटलेलं आहे. ओके. तिसरी कॅव्हिटी डायन्सिफेलॉनमध्ये आहे, त्याला डायोसिल म्हटलेलं आहे. चौथी कॅव्हिटी मेडुलामध्ये आहे आणि तिला मेटासिल म्हटलेलं आहे. आलं लक्षात? लक्षात ठेवा, 2 पॅरासिल, 1 डायोसिल आणि 1 मेटासिल. आता ह्या कॅव्हिटीज आहेत, म्हणजे खोल भाग आहे त्याच्यामध्ये कॅव्हिटी, आणि त्या रिकाम्या नाही आहेत, पोकळ नाही आहेत. त्याच्यामध्ये CSF हे फ्लुइड भरलेलं आहे. वी हॅव ऑलरेडी स्टडीड इन डिटेल अबाउट द CSF. नाउ सी हिअर द रूफ ऑफ द मेडुला ऑब्लॉंगेटा ॲक्च्युली हॅज पोस्टेरियर कोरॉइड प्लेक्सस फॉर द सिक्रेशन ऑफ CSF. ही सुद्धा महत्त्वाची लाईन आहे बघा. आता थोडंसं पुन्हा एकदा आठवा. आता बघा, मेडुला ऑब्लॉंगेटाचं रूफ आहे, म्हणजे त्याचं छत आहे. तर त्याचं छत विथ पायामॅटर फॉर्म्स द पोस्टेरियर कोरॉइड प्लेक्सस. आता पोस्टेरियर म्हणजे पाठीमागचा, आणि कोरॉइड प्लेक्सस म्हटलं की CSF आठवायचा. याच्यापासूनच कशाचा स्त्राव तयार होतो? CSFचा. आता पोस्टेरियर हा पाठीमागचा आहे, म्हणजे अँटेरियर असणारच आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आता इथं बघा, रूफ ऑफ द डायन्सिफेलॉन लक्षात घ्यायचं, फक्त शब्द बदलायचे. मेडुलाच्या ऐवजी आता आपण जर डायन्सिफेलॉन म्हटलं, द रूफ ऑफ द डायन्सिफेलॉन इट हॅज अँटेरियर कोरॉइड प्लेक्सस. तर तो पुढचा आहे म्हणून त्याला अँटेरियर कोरॉइड प्लेक्सस म्हटलेलं आहे. हा मेडुलाचा पाठीमागचा आहे म्हणून याला पोस्टेरियर म्हटलेलं आहे. तर 2 कोरॉइड प्लेक्सस आहेत, अँटेरियर आणि पोस्टेरियर. त्यांचं फंक्शन आहे सिक्रेशन ऑफ द सेरेब्रोस्पायनल फ्लुइड. ओके स्टुडंट. नाउ द नेक्स्ट वन इज द पोस्टेरियर कोरॉइड प्लेक्सस. इट ऑल्सो शोज 3 ओपनिंग्स. तर याला 3 ओपनिंग्ज आहेत, म्हणजे 3 होल आहेत या ठिकाणी. तर त्या 3 होलमध्ये एक पेयर आहे, म्हणजे जोडीने, म्हणजे 2 आहेत. दॅट पेयर ऑफ दॅट ओपनिंग कॉल्ड ॲज लॅटरल फोरॅमन ऑफ लचका. लॅटरल फोरॅमन या शब्दाचा अर्थ ओपनिंग असा, म्हणजे उघडणारे, जिथं होल आहे ना. लॅटरल फोरॅमन ऑफ लचका अँड मिडियन फोरॅम, आणि मध्ये जे होल आहे त्याला म्हणायचं द फोरॅमन ऑफ मॅजेंडे. फोरॅमन ऑफ मॅजेंडे. अशा प्रकारे मॅजेंडे आणि लचका हे 3 ओपनिंग्स पोस्टेरियर कोरॉइड प्लेक्ससमध्ये असतात. Okay student, so here we complete about the midbrain and hindbrain, or in short we have completed the first part of the central nervous system, CNS, that is the brain. Okay, in the next period we will see about the second part of the CNS, that is the spinal cord. Okay student, till then goodbye.